अतिरिक्त आरक्षण दिलं जातं याचं मुख्य कारण असतं राजनैतिक. त्याला मी सामाजिक आरक्षण म्हणत नाही, ते पॉलिटिकल आरक्षण आहे. आधी आरक्षण दिलं जातं, त्याच्यानंतर त्याची पूर्तता कशी करावी त्यासाठी घडामोडी केल्या जातात. एव्हरीथिंग इज मॅनेज, त्याला आमचा विरोध आहे आणि तो विरोध शांतीपूर्ण अहिंसक सत्याग्रहाच्या मार्गानं करणार आहोत. आणि लोक त्यांच्या छत्रीखाली संघटित होत आहेत, दिवसेंदिवस संघटन वाढत आहे. लोकांच्या मनात खूप रोष आहे, उद्रेक आहे, आक्रोश आहे, असे बापूकुटीतील यात्री निवास येथील पत्रकार परिषदेत सेव्ह मेरिट सेव्ह नेशनच्या वतीनं आरोप केला. 50% आरक्षण जे कॉन्स्टिट्यूशन आहे त्याला आमचा विरोध नाही. सेव्ह मेरिट सेव्ह नेशन या मुव्हमेंटमध्ये 50% संवैधानिक आरक्षणाला आम्ही विरोध करत नाही. पण गुणवत्ता जर समाजाला आवश्यक आहे, कोणत्याही क्षेत्रात गुणवत्ताशिवाय ते क्षेत्र चालू शकत नाही, समाज देश प्रगती करू शकत नाही. वैश्विक स्तरावर तुमची आज स्पर्धा आहे. आज काही आपली स्पर्धा लोकल लेव्हलवर, गाव लेव्हलवर, शहराच्या लेव्हलवर किंवा राज्यस्तरावर नाही राहिली. सगळ्यांना ग्लोबल कॉम्पिटिशनमध्ये उतरायचं आहे. प्रत्येक देशाला आणि वैश्विक स्पर्धेमध्ये जेव्हा आपल्याला उतरायचं आहे, त्याच्यामध्ये कॉम्पिट करून पुढं जायचं आहे, तर गुणवंताला डावलून चालेल का हा माझा प्रश्न आहे. नुसतं राजकारण करायचं आणि त्या राजकारणामुळं किती नुकसान होतं समाजाचं देशाचं, त्याची बिलकुल चिंता नाही करायची. आणि म्हणून आमच्यासारख्या या ऑर्गनायझेशनला समोर यावं लागतंय. दरम्यान चळवळीचे प्रमुख डॉक्टर अनिल लदड आणि सदस्य डॉक्टर मनोज शादीजा यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. 50% आरक्षण जे कॉन्स्टिट्यूशनल आहे त्याला आमचा विरोध नाही. स्पष्टपणे मी सांगतो, सेव्ह मेरिट सेव्ह नेशन या मुव्हमेंटमध्ये 50% संवैधानिक आरक्षणाचा आम्ही विरोध नाही करत आहे. परंतु हे जे अतिरिक्त आरक्षण दिल्या जातं आणि ज्याचं मुख्य कारण असतं राजनैतिक, त्याला मी सामाजिक आरक्षण म्हणतच नाही, तो पॉलिटिकल आरक्षण आहे. आधी आरक्षण दिलं जातं, त्याच्यानंतर त्याची पूर्तता कशी करावी त्याचे सगळे घडामोडी केल्या जातात. एव्हरीथिंग इज मॅनेज्ड, त्याला आमचा विरोध आहे आणि तो विरोध आम्ही शांतीपूर्ण अहिंसक आणि सत्याग्रहाच्या मार्गावर चालून करणार आहोत. बोलना चाह रहे की आज तक जो शासन ने परसेंटेज वाइज सबको एक इनडायरेक्टली कहिए अलग अलग किया, अलग अलग करके डिवाइड एंड रूल पॉलिटिक्स है ना, आज वो अलग नहीं है. अभी हम दो दो धन धन करते जाइए तो हम 40 पे पहुंचे.